बारामती तालुक्यामध्ये आज पहाटेपासून ईडीने छापेमारी सुरू केली आहे। जळोची खताळ पट्टा आणि झारगडवाडी इथे गावांमध्ये ईडीने छापा टाकलाय। बारामतीमधून फरार असलेला आनंद लोखंडे याच्यावर जवळपास 350 कोटींच्या वर वेगवेगळ्या ठिकाणी अपहार झाल्याचा गुन्हा दाखल आहे आणि त्याच्या विरोधात शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांच्या पुतण्याने सुद्धा पुण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे। त्यांच्या या तक्रारीवरून आनंद लोखंडेवर गुन्हा दाखल झालाय। आनंद लोखंडे हा रोहित पवार यांचा अत्यंत निकटचा कार्यकर्ता असल्याची सुद्धा चर्चा आहे। रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये त्याने कोट्यवधी रुपयांचा खर्च केलाय अशी सुद्धा माहिती मिळते। तर बारामतीमध्ये आज पहाटेपासूनच ईडीने छापेमारी सुरू केलेली आहे। आनंद लोखंडे याच्यावर ही छापेमारी सुरू आहे आणि त्या या छापेमारीमध्ये काय नेमकं समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे।